वाहतूक कोंडी होत असल्यानं गाडी साईडला घेण्यास सांगितल्याच्या कारणावरून पर्यटकांनी स्थानिकांवरती दादागिरी केल्याची घटना घडली आहे। या घटनेमुळे मालवण परिसरात काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं। माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणत जमावाला पांगवलं आहे। पाहूयात। ट्रैफिक वाला हाल है। वाहतूक कोंडी होत असल्यानं गाडी साईडला घेण्यास सांगितल्याच्या कारणावरून पर्यटकांनी स्थानिकांवर दादागिरी केल्याची घटना घडली आहे। या घटनेमुळे दांडी परिसरात काही काळ तणावपूर्ण वातावरण निर्माण झालं होतं। माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणत जमावाला पांगवलं। मिळालेल्या माहितीनुसार पनवेलीतून 10 ते 12 पर्यटकांचा ग्रुप मालवण इथं पर्यटनासाठी आला होता। पर्यटक दांडी किनारी जात होते, त्या रस्त्यावर वाहतूक कोंडी झाली होती। स्थानिकांनी पर्यटकांच्या वाहन चालकाला गाडी बाजूला घेण्याची विनंती केली, मात्र या कारणावरून दोन्ही बाजूंमध्ये शाब्दिक वाद सुरू झाला। वाद वाढत गेल्यानंतर पर्यटकांनी संतापाच्या भरात गाडीतून उतरून स्थानिकांना मारहाण केल्याचा आरोप करण्यात येत आहे। घटनेनंतर परिसरात मोठी गर्दी जमली होती। स्थानिक नागरिकांनी पर्यटकांच्या दादागिरीविरोधात संताप व्यक्त केला। परिस्थिती चिघळण्याची शक्यता लक्षात घेऊन पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप केला आणि दोन्ही बाजूंना शांत करत जमावाला पांगवलं। या घटनेमुळे काही काळ परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं। पर्यटकांकडून वाढत्या बेशिस्त वर्तनामुळे स्थानिक नागरिकांमध्ये नाराजीचा सूर उमटत असून अशा घटनांवर कठोर कारवाईची मागणी होत आहे। घटनेनंतर पर्यटकांना पोलीस ठाण्यात आणण्यात आलं होतं, तर स्थानिकांनी सुद्धा पोलीस ठाण्यात गर्दी केली होती।